संपूर्ण राज्य से सार ते दुर्ग व हे राज्य स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी गडांवरूनच निर्माण केले। छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र भूमीस गडकोटांचा उज्ज्वल वारसा आहे। महाराष्ट्राच्या प्रचंड अशा दुर्ग शृंखलेतील एक गड म्हणजे किल्ले प्रबळगड। प्रबळगड हा दुर्ग रायगड जिल्ह्याच्या पनवेल तालुक्यात असून प्रबळगडाचा इतिहास सुद्धा अतिशय रंजक असा आहे। छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणी या किल्ल्यावर शहाजी महाराज व राजमाता जिजाऊंसोबत वास्तव्यही केले होते। त्याकाळी प्रबळगडास मुरंजेने नावाने ओळखले जात असे व किल्ल्याचा ताबा मोगलांचा एक राजपूत सरदार केशर सिंग याच्याकडे होता। महाराजांनी जेव्हा उत्तर कोकण स्वराज्य सामील करून घेण्याचे कार्य सुरू केले त्यावेळी त्यांची नजर बळकट अशा मुरंजेर किल्ल्यावर पडली। प्रबळगड स्वराज्यात घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी गडावर मोहीम काढली। मराठ्यांचे व मोगलांचे युद्ध सुरू होऊन अनेक दिवस लुटले, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांसमोर आपली हार निश्चित आहे हे केशर सिंगाच्या लक्षात आले व त्याने किल्ल्यावरून सैन्यासहित ताळाशी येऊन अंतिम युद्ध केले व या युद्धात तो त्याच्या सैन्यासहित मारला गेला। मात्र केशर सिंगाची आई व मुलगी गडावरच अडकून पडल्याचे महाराजांना समजताच महाराजांनी त्या दोघींना अदबीने वागून व त्यांचा सन्मान करून स्वगृही पाठवून दिले। प्रबळगड स्वराज्यात आल्यावर महाराज किल्ल्याची पाहणी करण्यासाठी किल्ल्यावर गेले। त्यावेळी एक अनोखी घटना घडली। महाराज गडाची पाहणी करीत असताना अचानक त्यांच्या शेल्यास बोरीच्या झाडाची फांदी लागली व शेला खाली पडला। हे पाहून महाराज म्हणाले, या ठिकाणी आम्हास उभे केले त्या अर्थी येथे भूईकाली द्रव्य असावे। मग त्यांनी त्या ठिकाणी खोदकाम करून घेतले असता जमिनीत खरोखरच द्रव्याचा प्रचंड साठा प्राप्त झाला। हा साठा तब्बल 4 लाख सुवर्ण मोहरांचा होता। छत्रपती शिवाजी महाराजांनी गड्याच्या स्वरूपानुसार त्याचे प्रबळगड असे यथोचित नामकरण केले। पुरंदरच्या तहात प्रबळगड हा पुन्हा एकदा मुघलांकडे गेला होता, मात्र आग्राहून सुटकेनंतर महाराजांनी पुन्हा एकदा प्रबळगड स्वराज्यात आणला। प्रबळगडाचा घेरा प्रचंड असून त्याचे माची प्रबळगड, कलावंतीन सुळका व बाले किल्ला असे 3 विभाग आहेत। गडाचा माथा 6.4 किलोमीटर दक्षिणोत्तर असून 4.8 किलोमीटर पूर्व पश्चिम आहे। प्रबळगडाची उंची समुद्र सपाटीपासून अदमासे 2500 फूट असून किल्ल्याची चढाई दुर्गप्रेमींची परीक्षा पाहणारी असते। गडावर जाण्यास 2 वाटा आहेत व 1 वाट ही पनवेल तालुक्यातील शेडुंग या गावापासून ठाकूरवाडी मार्गे आहे व 2 वाट ही माथेरान मार्गे आहे। शेडुंग फाट्यावरून गडाच्या पायथ्याशी असलेल्या ठाकूरवाडी या गावातून गडाकडे जाणारी मुख्य वाट आहे व ही वाट चोरून आपण प्रथम पोहोचतो 500 मीटर उंच अशा प्रबळगड माचीवर। माचीवर मनुष्यवस्ती असून येथे राहण्याची व खाण्याची व्यवस्था होऊ शकते। प्रबळगड माचीवरून आपल्याला डाव्या बाजूस गगनाला गवसणी घराला कलावंतीन सुळक्याचे व उजव्या बाजूस तिचक्या दुर्गम अशा बाले किल्ल्याचे दर्शन होते। कलावंतीन सुळका हे गिर्यारोहकांचे आवडते ठिकाण असून पायथ्यापासून कातळात कोरलेल्या पायऱ्या चढत माथ्यावर पोहोचण्याचा अनुभव अतिशय साहसपूर्ण असतो। प्रबळगडास पूर्वी भक्कम तटबंदी होती व तटबंदीस 2 दरवाजे आणि 11 बुरुज होते व किल्ल्यावर अनेक इमारतींचे बांधकाम झाले होते। मात्र 1818 साली ब्रिटिशांनी या किल्ल्याची अपरिमित हानी केली, त्यामुळे अनेक अवशेष आज पाहावयास मिळत नाहीत। प्रबळगडावरील पाण्यासारखे ठिकाणे म्हणजे कलावंतीन सुळका, माची प्रबळगडावरील शिव मंदिर, 2 मानवनिर्मित गुहा, बाले किल्ल्यावरील महाद्वार, तटबंदी व उत्तरेकडील तटबंदीस्त बुरुज आणि दक्षिणेकडील काळा बुरुज, याशिवाय गडाच्या माथ्यावर वाड्याचे व इतर इमारतीचे अवशेष व पाण्याचे तलाव, टाक्या व काही समाधी सुद्धा पाहावयास मिळतात। काळ्या बुरुजावर चुनेचे घाणे सुद्धा पाहावयास मिळते। स्वच्छ हवा असल्यास गडावरून कर्नाळा, माणिकगड, इर्शाळगड, विकटगड, मलंगगड हे किल्ले आणि माथेरान या गिरीस्थानाचे दर्शन होते। नावाप्रमाणेच प्रबळ असा हा प्रबळगड किल्ला पूर्ण पाहावायचा असेल तर हातात एक पूर्ण दिवस हवाच। प्रबळगडाच्या प्रबळपणाचा अनुभव घ्यायचा असल्यास आणि त्याचबरोबर आपल्या शारीरिक क्षमतेची परीक्षा पाहावायची असल्यास एकदा तरी या किल्ल्यास आवर्जून भेट देणे गरजेचे आहे।